हॅलो फ्रेंड्स, तुमचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आर के प्राईम किचनमध्ये. आज आपण बनवणार आहे साबुदाण्याचे पापड. छान असे पांढरे शुभ्र होतात हे पापड आणि तोंडात टाकल्याबरोबर विरघळतात. तुम्हाला आजची साबुदाणा पापडाची रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त वेळा ती शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला देखील क्लिक करा. छानपैकी पापड फुलत आहेत, साईजमध्ये डबल झालेले आहेत. चला तर पाहूया रेसिपी. 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा आता आपण मोठ्या बाउलमध्ये ओतून 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. धुवून घेतल्यानंतर साबुदाणाच्या वरती अर्धा इंच पाणी ओतून आपण हा साबुदाणा 2-3 तासासाठी भिजत ठेवणार आहे. साबुदाणा भिजवून घेणं गरजेचं आहे का? तर हो. साबुदाणा भिजवून नाही घेतला तसेच जर आपण याचे पापड बनवायला घेतले तर पापडाला तडे येतात. यासाठी 2-3 तास साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीने आपण मोजून 5 वाट्या पाणी घेत आहोत. 7 वाट्या 8 वाट्या पाणी जर घेतलं आपण तर हे साबुदाण्यासाठी जास्त होतं आणि बॅटर आपलं पातळ होतं. पापड आपले कागदापासून वेगळे होत नाहीत, ते कागदाला चिकटून राहतात आणि तेल देखील पापड जास्त ओढतात. आता हे पाणी आपण उकळून घेऊया. पाण्याला उकळी आलेली आहे. गॅस बंद करून कुकर खाली घेऊया. शक्य झाल्यास कुकरचा वापर करा किंवा घट्ट झाकणाच्या डब्याचा. आता हा भिजवलेला साबुदाणा आपण पाण्यामध्ये ओतूया. साबुदाणा आपण रात्रभरासाठी असाच भिजत ठेवणार आहे. कुकरचा वापर केल्यामुळे छान रात्रभरात साबुदाणा फुलतो. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहूया आपण. छानपैकी साबुदाणा फुगलेला आहे, ट्रान्सपरंट झालेला आहे. हातावरती स्मॅश करून मी दाखवते तुम्हाला. आतपर्यंत मऊसूत साबुदाणा भिजलेला आहे. हा साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण बारीक वाटून घेऊया. साबुदाणा आपला वाटून झालेला आहे. हा आता आपण पातेल्यामध्ये काढून घेऊया. हे ओततानाच तुमच्या लक्षात येत असेल पाण्याचं प्रमाण आपलं बरोबर झालेलं आहे. एकदम कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. याच पद्धतीने आपण उरलेला साबुदाणा वाटून घेऊया. सर्व साबुदाणा आपला वाटून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि एकसारखं ढवळून घेऊया. लगेचच याचे आपण पापड बनवायला घेणार आहोत. याच्यामध्ये साबुदाण्याचे कण राहिलेले नाहीत. पाहू शकता तुम्ही, चिकटपणा देखील छान आलेला आहे पिठाला आणि घट्ट देखील आहे. छान असे एकदम पापड आपले तयार होणार आहेत. चला तर पटकन पापड तयार करायला घेऊया. पापड तयार करण्यासाठी या ठिकाणी पॉलिथिनचा कागद अंतरलेला आहे. सुती कपड्यावरती हे पापड होणार नाहीत, त्यामुळे सुती कपड्याचा वापर करू नका. पाहू शकता तुम्ही, चमच्याच्या साहाय्याने वरून आपण मिश्रण सोडल्यानंतर ऑटोमॅटिक पापड गोल होत आहेत. छान असं परफेक्ट आपलं पापड्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. याच पद्धतीने आपण उरलेले सर्व पापड तयार करून घेऊया. हे पापड मी उन्हामध्ये घालत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पंख्याखाली सावलीमध्ये देखील हे पापड बनवू शकता. 2 दिवस उन्हामध्ये छानपैकी पापड आपण वाळवून घेतलेले आहेत. छान ट्रान्सपरंट असे पापड तयार झालेले आहेत. तुमच्याकडे ऊन येत नसेल तर सावलीमध्ये देखील हे पापड 2-3 दिवस वाळवून घेऊ शकता. तळून पाहूया. छानपैकी पापड फुलून दुप्पट झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही पापड बनवून पहा. कसे झाले ते कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आज ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.